कवी सचिन शिंदे यांच्या पातीवरल्या बाया या काव्यसंग्रहातील त्यांची एक कविता मी आपल्यापुढे सादर करतो. कवितेचं शीर्षक आहे गावाकडच्या पोरी. गावं पोरींनी गजबजतात, गावं पोरींनी गजबजतात, त्यांच्या अस्तित्वाचा खळा घुमतो गावभर. कोणत्याही परिस्थितीशी जुळवून घेण्याचं त्यांनी शिकलेलं असतं कसं. कोणत्याही परिस्थितीशी जुळवून घेण्याचं त्यांनी शिकलेलं असतं कसं. पडत्या कामाला करतात निगुतीनं, इतक्या असतात त्या समंजस. रामप्रहरी उठून घरातला केर लोटतात फड्यानं सरसर. जणू ढकलून काढतात दुःख विना घराबाहेर. शेणामातीचा लेप चढवतात पोपडे धरलेल्या भिंतीला. सारवतात घर, ओटा आणि अंगण. गाई म्हशींच्या शेणाचे पोटे वाहतात दूर उकिरड्यापर्यंत. खरकटी भांडी बुचकाळून काढतात पाण्यातून आणि चमकवतात त्यांना आपल्या हातानं. धुणं डोईवर घेऊन उतरतात नदीघाट विजेच्या वेगानं आणि काढतात खळखळून हिसळून न्हाणीत पडलेल्या कपड्यांना वाहत्या प्रवाहात. पोरी करतात देवपूजा, पोरी करतात देवपूजा. वेचतात सरपण, पेटवतात चुली, थापतात भाकरी. त्यांनी केलेल्या भाज्यांची चव रेंगाळत राहते जिभेवर. अटकवून काखेत दप्तर जातात शाळेला, अटकवून काखेत दप्तर जातात शाळेला. गिरवतात अक्षरे कुळकुळीत पाटीवर, रेखाटतात चित्र, त्यात भरतात रंग आपल्या स्वप्नांचे. त्यांच्या प्रार्थनेचा सूर घुमतो गावभर, तिथंच आकारतं त्यांचं कोवळं स्वप्न. पोरी खेळतात पारावर, पोरी खेळतात पारावर. वड पिंपळांच्या दाट सावलीत आट्यापाट्या, काचा कवड्या, रिंगण डाव अथवा लंगडी धावतात रानावर. माळतात गजरे रानफुलांचे. पोरी अकाली होतात समंजस, पोरी अकाली होतात समंजस. तिळातिळानं वाढतात, घेतात जबाबदारी घराची तेव्हा घर हुरहुरतं सारं. चढतात त्या अवेळीच बोहल्यावर, चढतात त्या अवेळीच बोहल्यावर. पापणी आडचं पाणी दळवून स्वप्न काढून फेकतात डोळ्याबाहेर. पापणी आडचं पाणी दळवून स्वप्न काढून फेकतात डोळ्याबाहेर. माहेरच्या अंगणात हिरवळ पेरून निघून जातात सासरचं भाग्य उजळण्यास. माहेराला कवेत घेणाऱ्या गावाकडच्या हसऱ्या कोवळ्या पोरी कधी बाया होतात कळतच नाही. गावाकडच्या हसऱ्या कोवळ्या पोरी कधी बाया होतात कळतच नाही. अतिशय सुंदर अशी कविता, नक्कीच आपल्याला आवडली असेल. धन्यवाद.